नमस्कार सर्वांना। आजचा हा माझा व्हिडिओ खास माझ्या शेतकरी बांधवांसाठी आहे। ह्या निसर्गाने आणि ह्या पावसाने जे शेतीचं नुकसान झालेलं आहे बांधवांनो, ते कशानेच भरून निघण्यासारखं नाही आहे आणि शेतकरी हवालदिल झालेला आहे। मुळातच जगाचा पोशिंदा असणारा हा शेतकरी राजा कुठून तरी एक एक पैसा जमा करून शेतीसाठी ह्या काळी आईची ओटी भरतो आणि ह्या निसर्गाने जो हाहाकार माजवलेला आहे आणि अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे जे नुकसान झालेलं आहे ते सरकारने, मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला अशी विनंती करते की ह्या गरीब शेतकऱ्यांसाठी तुम्ही प्लीज काहीतरी करा आणि ह्या शेतकऱ्यांना कर्जमाफी तर पूर्णपणे कराच, परंतु ह्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे तर ह्या शेतकऱ्यांना त्याचा काहीतरी मोबदला द्या। हा व्हिडिओ माझा जास्तीत जास्त शेअर करावा ही नम्र विनंती।